तर कसं आहे पब्लिक, आज आपला एक नवीन व्हिडिओ येत आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपल्या बर्थडे तर आज खाली काय नियोजन केलेलं आहे ते बघून येऊ आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मलाच 5-6 लागून जाईल बसले. लिंबाचं राहिलंय कोथिंबीर. लिंबू कुठे आहे? ते काय चिरायचं अजून. पाणी भरा आपलं पाणी. डायरीवर एक आता मीम तयार होणार आहे. भैयाच बर्थडे आज. भैया का बर्थडे तुका एवढं छान आई आणते का? भारत एकच नंबर आहे. भारत वर्सेस कोण आहे गं? अरे म्हणला आई आमची द्यावे. बँक मध्ये आई